नमस्कार मित्रांनो, ग्रुप डी ची मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे. त्याला अनुसरून मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला किती मार्क्स मिळाले आहे तुम्हाला कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करायचं आहे. या व्हिडिओ मध्ये आपण पुणे विभाग मधील जे जिल्हे आहे त्या विद्यार्थ्यांनी येथे कमेंट करायचं आहे. पुणे विभागातली जे काही जिल्हे आहे त्यांनी येथे कमेंट करायचं आहे, त्यांना किती मार्क्स पडलेले आहे, जेणेकरून एक अंदाज आपल्याला येऊ शकतो की हायस्ट जे आहे किती आहे आणि टॉपर किती आहे. कारण याच्यामध्ये जे आहे मित्रांनो, सिरियल नंबर, ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर, रोल नंबर, ॲप्लिकेंट नेम, मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन आणि मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन. मॅक्झिमम रेंज दिलेली आहे 200 आणि मिनिमम रेंज टाकली यांनी 0. तर मित्रांनो, ज्यांना या रेंजमध्ये किती मार्क्स मिळालेले आहे ते कमेंट करू शकता, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट केलं की एक तात्पुरतं आपल्याला टेम्पररी त्याच्यातून जे आहे मेरिट कितीवर जाऊ शकतो पर्टिक्युलर त्या जिल्ह्यामध्ये हे आपल्या कळायला सोपं होते. कारण याच्यामध्ये जिल्हा दिलेला नाही आहे कुठल्या जिल्ह्यामध्ये किती आहे, पूर्ण मेरिट लिस्ट आलेली आहे मित्रांनो. आता तुम्हाला कागदपत्र सुद्धा तयार करून ठेवायचे आहे. ज्यांना चांगले मार्क्स आहे 170 160 अभाव, त्या विद्यार्थ्यांनी त्यांचे कागदपत्र जे आहे तयार ठेवा. जे प्रकल्पग्रस्त आहे, जे SC ST मध्ये आहे, त्यांचा कट ऑफ सुद्धा कमी होऊ शकतो. जिल्ह्यानुसार कट ऑफ हा कमी जास्त होणारच आहे मित्रांनो. तरी तुमचे कागदपत्र तुम्ही तयार करून ठेवायचे आहे, कारण येत्या 1-2 दिवसांमध्ये जिल्ह्यानुसार मेरिट लिस्ट लागेल आणि नंतर मग तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं तुम्हाला प्रोग्राम येणार आहे. तरी मित्रांनो, तुमचे मार्क्स इथे तुम्ही कमेंट करा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करा. धन्यवाद.